माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शिक्षण विभागाच्या आदेशानुसार शिक्षण विभागाच्या सूचनेनुसार गुड शेपर्ड स्कूल मनमाड येथील इयत्ता 9वी च्या वर्गामध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे। निबंधाचे विषय आहे आत्मनिर्भर भारत, स्वप्न ते वास्तव, पर्यावरण संवर्धन आजची आवश्यकता, जागतिकीकरण, ऑपरेशन सिंदूर, राष्ट्रीय सुरक्षा, राष्ट्रप्रथम, भारतीय युवकांची भूमिका, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे स्थान आणि शेवटचा विषय आहे दहशतवाद, भारताची भूमिका। या विषयांपैकी एका विषयावर माझ्या वर्गातील विद्यार्थी या ठिकाणी निबंध लिहित आहेत। विद्यार्थी निबंध कसे लिहित आहेत ते आपण बघूया।